मैसेज पास ऑन ही नहीं होगा। वानचा एकदाच कळला तुम्हाला कर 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 एकदा कर नहीं नहीं अभी नहीं, स्टार्ट नाउ। Done. भाई ये गजब जा रहा है अभी। और now your turn. Done. Done. Okay. अच्छा turn. नरूटो नरूटो ये इकडं तू हा झालं तू आता त्याला करू नको तू आता त्याला करू नको मला असं दाखव पण हेड शोल्डर्स नीज अँड टोज क्लॅप क्लॅप अरे क्लॅप क्लॅप नाही क्लॅप क्लॅप खायचं